फक्त एका कुकरच्या शिट्टीमध्ये अजिबात हाताला चटका न बसता, न चिकटता झटपट तयार होणारे हे तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळाची वडी. नमस्कार. डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज असं बघा, पहिल्या लाडूपासून शेवटच्या लाडूपर्यंत हाताला अजिबात चटका न बसता तयार होणारे हे तिळगुळाचे एक मस्त असे लाडू तयार करूया. तिळगुळाचे लाडू करायचे म्हणजे हात लाल भडक होतात, हाताला चटका बसतो, पाक पुढं गेला तर करपट वास येतो. तर आता हे काहीच होण्याचं टेन्शन नाही. पहिल्यांदा करणारे सुद्धा अगदी परफेक्ट करू शकतील, एवढे मस्त आणि झटपट होणारे हे लाडू आणि वडी. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. हे बघा, तुम्ही बघू शकता, मस्त अशी ही आपली वडी तयार झालेली आहे. तर मऊसूत अशी वडी आणि खमंग, खुसखुशीत असे हे लाडू, एकदम सोपी. तर इथं साहित्य आणि प्रमाण सांगितले ना तेवढं घ्या, म्हणजे मग तुमची वडी अजिबात चुकणार नाही. तर इथं 1 वाटी पांढरे तीळ, 1 वाटी भाजलेले शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. समप्रमाण आहे. गूळ घेताना तुम्ही सेंद्रिय गूळ वापरू शकता. चिक्की गूळ वापरू नका. त्यामुळं आपली वडी किंवा लाडू फसण्याची शक्यता आहे. तर असा जो तुम्हाला बाजारामध्ये चांगला वाटेल ना, असा गूळ घेऊया आणि नंतर हा गूळ खिसून घ्यायचा आणि खिसल्यानंतर बरोबर 1 वाटी भरून या प्रमाणामध्ये घ्यायचा. आता 2 ठिकाणी घेऊयात. तर इथं मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी गूळ घालून घेतलेला आहे आणि एका छोट्या कढईमध्ये घालून घेतलाय. तर 2 ठिकाणी गूळ घालायचा. 2 वेगवेगळी प्रमाणं आहेत आणि मापं आहेत. त्यामुळं आपण वेगवेगळं करतोय. तर आता याच्यावरती घट्ट बसेल असं एक झाकण घालून घ्यायचं. कारण आपल्याला कुकरमध्ये याची शिट्टी काढायची. तर कुकरमधलं पाणी गुळामध्ये जाऊ नये यासाठी घट्ट असं झाकण लावून घ्यायचं. आता कुकरच्या तळामध्ये पाणी घालून घ्यायचं. त्याच्यावरती एक स्टँड ठेवायचं आणि हे पातेलं आणि छोटी कढई एकमेकावर फिट बसलेत. त्याच्यावरती झाकण फिट बसलेलं आहे. तर आता हे आपण गॅसवरती मंद आचेवरती ठेवूयात आणि मंद आचेवरती याची एक शिट्टी करून घ्यायची. तर आता इकडं कुकरची शिट्टी होतीये तोपर्यंत आपल्याला बाकीचं सुद्धा तयारी करून घ्यायची. तर ती तयारी करून घेऊया. तर आता हे बघा, 1 वाटी पांढरे तीळ, 1 वाटी शेंगदाणे. आता या शेंगदाण्याचं आपल्याला साल काढून घ्यायचंय. पण त्याआधी पांढरे तीळ आहेत ना, ते खमंग असे भाजून घेऊयात. तर आपण 2 वाट्या पांढरे तीळ घेतलेले आहेत. दोनही वाट्या एकत्रच छान असे पांढरे तीळ भाजून घेऊया. आता इथं मी पॉलिशचे पांढरे तीळ वापरलेत. तुम्ही गावरान तीळ वापरलेत ना तरीही चालेल. पण गावरान तीळ जर का वापरलेत, तर थोडासा आपल्या वडीला किंवा लाडूला काळपट रंग येऊ शकतो. तर अगदी अर्ध्या मिनिटात मस्त खरपूस असे हे आपले तीळ भाजले जातात. शेंगदाणे भाजलेले असतील, कूट केलेलं असेल तर काही प्रश्नच नाही. नाही, तर मग हे असे भाजून घेतलेले शेंगदाणे, ज्याचं साल अगदी पटकन निघेल. थंड झाल्यानंतर 2 वाट्या शेंगदाणे, ते सुद्धा आपण सालं काढून घेणार आहोत. आता हे तीळ तुम्ही बघू शकता थंड झालेले आहेत. यातले थोडेसे तीळ आपल्याला बाजूला काढून ठेवायचे म्हणजे 2 चमचे अगदी. नंतर लाडूला लावण्यासाठी आपल्याला उपयोगाला येतील. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी हे भाजलेले पांढरे तीळ असं घालून बारीक करून घेते. आता आपण लाडूसाठी जे तयार करणार आहोत, ते थोडंसं ओबड-धोबड करायचं आणि वडीसाठी जे करणार आहोत ना, ते मऊ करायचं. तर आता इथं बघा, वडीसाठीचं पहिलं मिश्रण आपण तयार केलेलं आहे. म्हणून मग हे 2 वेळा राउंड फिरवून असं थोडंसं चिकट होईतोपर्यंत करून घेतलंय. म्हणजे आपली वडी मऊसूत होते बरं का. तर हे तयार झालेलं मिश्रण जे आहे ना, ते काढून घेऊयात आणि नंतर लाडूची तयारी करूयात. तेही तुम्हाला दाखवते. वडीला थोडंसं शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतं. तर आता हे जे तीळ आहेत ते ओबड-धोबड असे मिक्सरला फिरवून घेतलेत. आता त्यासोबतच हे शेंगदाण्याचं कूट पण करून घेतलेलं आहे. इकडं बघा, कुकरची शिट्टी झाली. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि कुकर थंड व्हायला ठेवून द्यायचा. आता थोडीशी शिट्टी उचलून बघूया. कुकर थंड झालेला आहे.
आता कुकर काढून घेऊयात. व्यवस्थित झाकण काढून घ्यायचं. हे पाणी जे आहे ना, ते तर मी फडक्यानेच टिपून घेतलंय. आता बघा, गूळ मस्त असा वितळलेला आहे. अजिबात 1 तारी, 2 तारी पाक, पाक पुढं गेला तर लाडू करपले, पाक करपला, झंझटच नाही. अगदी पटकन मस्त असा हा पाक तयार झालाय. आता हा पाक जो आहे ना, तो गरम असतानाच म्हणजे हातानं आपल्याला चटका बसणार नाही, एवढा तर तो आहे. पण थोडासा कोमट आहे. थंड झाला तरी काहीही फरक पडत नाही बरं का. तर आता त्यामध्ये जायफळाची पूड गरजेनुसार किंवा वेलदोड्याची पूड तुम्हाला जे हवं ना, ते घालून घ्या आणि नंतर हे आपण मिश्रण घालून घेणार आहोत. तर आता हे वडीचं मिश्रण जे आहे ते आपण पहिल्यांदा घालून घेतले. कारण आपल्याला लाडू वळून होईतोपर्यंत वडी सेट करायला ठेवायची. बस इथंच आपलं छान असं काम झालं. हे सगळं हलवलं. प्रमाण, साहित्य अगदी परफेक्ट आहे. या पद्धतीनं तुम्ही एकदा वडी करून बघा. तुम्हाला अजिबात हाताला चटका बसणार नाही आणि भांड्याचा पसारा पडणार नाही आणि वडीसुद्धा अगदी चविष्ट आणि खुसखुशीत होते. तर आता यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं. छान असं हलवायचं आणि नंतर एखादं पसरट ताट किंवा भांडं त्याला सुद्धा आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं बरं का. तर हे सगळं हलवून घ्या. भांड्यांचा पसारा होत नाही, भांडी फार चिकट होत नाहीत. फक्त या 2च भांड्यामध्ये आपली वडी आणि लाडू तयार होतात. तर आता इथं बघा मी एक छोटा डबा घेतलाय. त्याला थोडंसं तूप लावून घेतले आणि हे मिश्रण त्यामध्ये घालून घेतलं. आता हाताने छान असं थापायचं. हे करत असताना तुम्हाला अजिबात हाताला हे कुठेही चिकटणार नाही आणि हाताला चटका सुद्धा बसणार नाही. तर मी ते सगळं काढून घेतलं आणि छान असं थापून घेतलं. हे बघा, आता हे तयार झालं. याच्यावरती सुकं खोबरं पसरून घ्यायचं. तुम्हाला हवं ना, तर तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता. आता मी इथं बारीक खीस केलाय. तुम्हाला हवं ना, तर मोठा लांब खीस सुद्धा तुम्ही घालू शकता. तो दिसायला छान दिसतो. आता हे सेट व्हायला ठेवतोपर्यंत इकडे लाडू करून घेऊयात. तर हा सुद्धा पाक बघा, अगदी झटपट मस्त असा तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपण लाडूचं तयार केलेलं मिश्रण घालून घेऊयात. तर पहिल्यांदा हे मोठसर असे वाटून घेतलेले पांढरे तीळ घालायचे. आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता हे मिश्रण जे आहे ना, ते या कढईमध्ये पुरेना म्हणून मग मी एका मोठ्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर कढईला अजिबात हे चिटकत नाही. आता याच्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया आणि हे छान असं हलवून एकजीव करायचं. नंतर वेलदोड्याची पूड किंवा जायफळाची पावडर काही घालू शकता. हे घालायचं. मस्त असं हलवायचं आणि लक्षात ठेवा या ठिकाणी जर का तुम्हाला हे मिश्रण सैलसर वाटलं, तर शेंगदाण्याचं कूट किंवा तिळाचं कूट तुम्ही अंदाजाने वाढवू शकता. पण प्रमाण अगदी बरोबर आहे. त्यामुळे तुमचं चुकणार नाही. पण एखाद्या वेळी गूळ जर का खूप चिकट असेल, पाक सैल झाला, तर असं होण्याची शक्यता असते. म्हणून ही महत्त्वाची टिप. तर आता बघा मिश्रण तयार झालं. मी लाडू वळायला घेतलेले आहेत. हाताला अजिबात चिटकत नाही आणि पहिल्या लाडूपासून शेवटच्या लाडूपर्यंत पटकन आणि हाताला चटका न बसता मस्त असे लाडू तयार होतात. आता लाडू वळून झाला की नाही, की आपण मघाशी म्हणजे सुरुवातीला जे पांढरे तीळ काढून ठेवले होते ना, त्यामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा. म्हणजे मग वरती लागलेले तीळ दिसायला छान दिसतात. एकदम मस्त असे लाडू दिसतात. तर थोडं-थोडं करून याच्यावरती लावून घेऊयात आणि लाडू वळून घेऊयात. काय मग करणार ना या पद्धतीनं झटपट अशी लाडू आणि वडी. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड-गोड बोला.